घरातली सगळी कामं आवरून गावातल्या मिनी अंगणवाडीत जायचं, गावातल्या चिमुकल्या मुलांना शिकवायचं आणि सगळी मुलं घरी गेली की अंगणवाडीला कुलूप लावून पुन्हा आपल्या घरी यायचं. हा एक अंगणवाडी सेविकेचा दैनंदिन नित्यक्रम. पण एक दिवशी दिवस मावळला तरी ती घरी परत आलीच नाही. म्हणून तिचा पती तिला शोधत अंगणवाडीत आला. त्याला अंगणवाडीच्या खोलीला कुलूप दिसलं. म्हणून त्याने शेजारी बाजारी बायकोच्या ओळखीच्या लोकांकडे चौकशी केली. पण त्यांच्यापैकी कोणालाच ती अंगणवाडी सेविका कुठं गेली हे माहीत नव्हतं. अखेर बेपत्ता अंगणवाडी सेविकेचा शोध घेण्यासाठी पोलिसांची मदत घ्यावी लागली. पोलिसांनी तिचा शोध सुरू केला आणि अवघ्या 12 तासात एक धक्कादायक वास्तव समोर आलं. ती अंगणवाडी सेविका कोण होती? ती बेपत्ता कशी झाली? तिला गायब कोणी केलं? पोलीस तपासात नेमकं काय समोर आलं? एका साध्या सरळ अंगणवाडी सेविकेचा अचानक मिसिंग होण्यामागचं खरं गौड बंगाल काय हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहत राहण्यासाठी एमबीपी लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी योगिता सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय एमबीपी लाईव्ह 24. अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील अंगणवाडी सेविका 24 ऑक्टोबर रोजी बेपत्ता झाली होती. ही अंगणवाडी गावापासून 3 किलोमीटर अंतरावर एका निर्जन ठिकाणी आहे. अंगणवाडी ताई कुठंच सापडेना म्हणून गावकऱ्यांनी अंगणवाडीचं कुलूप तोडून आतमध्ये पाहिलं. त्यांना फरशीवर रक्ताचे डाग व अस्ताव्यस्त पडलेलं साहित्य दिसलं. तेव्हाच त्यांना घातपाताचा संशय आला होता. त्यामुळे तत्काळ पोलिसांना बोलावण्यात आलं. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत वेगाने तपास सुरू केला. अंगणवाडी सेविकेचे कॉल डिटेल्स तपासले आणि तिने एका नंबरवर 2 वेळा कॉल केल्याचं निदर्शनास आलं. ज्या व्यक्तीला हे कॉल केलेले होते त्याला पोलिसांनी शोधून काढलं. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसांनी त्याची जरा खास पद्धतीने विचारपूस केली तेव्हा तो पोपटासारखा बोलू लागला. त्याच्या कबुलेद्वारे जी माहिती समोर आली ती ऐकून सर्वांना जबरदस्त धक्का बसला. त्या व्यक्तीने अंगणवाडी सेविकेचा खून करून तिचा मृतदेह जवळच्या एका नदीत नेऊन टाकल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी नदीकडे धाव घेतली तेव्हा त्यांना नदीत तरंगत असलेला अंगणवाडी सेविकेचा मृतदेह दृष्टीस पडला. ही अंगणवाडी सेविका फक्त चिमुकल्या मुलांना शिकवणारी एक शिक्षिका नव्हती, तर परिसरातील सर्वांची लाडकी बहीणही होती. नेमकं काय घडलं? ज्याने अंगणवाडी सेविकेचा खून केला त्याला पोलिसांनी पुन्हा टप्प्यात घेतलं. त्याने खून कोणत्या कारणामुळे केला, त्याला सेविकेचे फोन का आले होते असं विचारण्यात आलं तेव्हा त्याने सांगितलं की आपल्याला सकाळी अंगणवाडी सेविकेचा पहिला फोन आला. त्या म्हणाल्या, अंगणवाडीत येऊन तुमच्या मुलीचा पोषण आहार घेऊन जा. मी त्यांना सांगितलं की मला यायला जरा उशीरच होईल, तोवर तुम्ही तिथंच थांबा. काही वेळाने त्यांचा पुन्हा फोन आला की उशीर होतोय, तुम्ही लवकर या आणि मुलीचा पोषण घेऊन जा. मग मी दुपारी जरा उशिरानेच अंगणवाडीत आलो. मी इथं आलो तेव्हा त्या एकट्याच होत्या. ही संधी पाहून त्या नराधामाने त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. अंगणवाडी सेविकेने त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण या झटापटीत सेविकेचं डोकं भिंतीवर आदळलं आणि जोराचा मार लागून त्या बेशुद्ध झाल्या. आरोपीने जवळ जाऊन पाहिलं असता त्या जागीच गतप्राण झालेल्या होत्या. त्यामुळे आरोपीने त्यांना उचलून जवळच्या नदीत नेलं आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांना नदीत फेकून दिलं. नंतर अंगणवाडीला कुलूप लावून तो तिथून पसार झाला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून आरोपीला अटक केली आहे. सुभाष खंडू बर्डे, राहणार कुक्कडवेडे, तालुका राहुरी असं त्याचं नाव. लग्नानंतर सुमारे 8 वर्षापासून तो सासूरवाडी आठवड इथं राहत होता. 1 ते 1.5 वर्षापासून तो चिचोंडी पाटील इथं एका शेडवर पत्नी आणि 2 मुलांसह राहत होता. आरोपीची मुलगी याच अंगणवाडीत शिकत होती. 1 महिन्यापूर्वी आरोपीची पत्नीसोबत भांडण झाले होते, त्यामुळे पत्नी मुलांसह माहेरी गेलेली होती आणि याच मुलांचा पोषण आहार घेऊन जाण्यासाठी तो अंगणवाडीत गेला होता. शुक्रवारी दुपारी अंगणवाडी सेविकेचा मृतदेह आढळल्यास गावात संतापाची लाट उसळली आणि या घटनेच्या निषेधार्थ गाव बंद ठेवून कॅन्डल्स मार्च काढण्यात आला. गुन्हेगाराला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला भर चौकात फाशी देतो असे ग्रामस्थ म्हणू लागले. तर हा गुन्हा अत्यंत चीड आणणारा आणि मानवतेला कलंक फासणारा आहे. या घटनेमुळे अंगणवाडी सेविकांसह लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी द्यावी अशी मागणी गावचे सरपंच शरद पवार यांनी केली आहे. या घटनेची सखोल चौकशी करून आरोपीला फाशी द्यावी. गावापासून 2 किलोमीटरपेक्षा दूर असलेल्या अंगणवाड्यांचे लोकवस्ती स्थलांतर करावे, तसंच पोलीस प्रशासनाने अंगणवाडी सुटण्यावेळी गस्त घालावी अशी प्रतिक्रिया साई श्रद्धा अंगणवाडी संघटनेच्या अध्यक्षा सुमन सप्रे व सचिव स्मिता औटी यांनी दिली आहे. तर खून झालेली अंगणवाडी सेविका आपले काम अत्यंत प्रामाणिकपणे करत होती. ती नेहमी हसतमुख होती. शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेचे सुमारे 100 हून अधिक अर्ज या महिलेने भरली असल्याची माहिती महिला व बाल कल्याण विभागाने दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देणारी ही अंगणवाडी ताई आता मात्र राहिली नाही अशा भावनिक प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केल्या आहेत. या संदर्भात नगर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते म्हणाले,
अत्याचार करून सेविकेचा खून केल्याचे तांत्रिक पुरावे सापडले आहेत. अंगणवाडी वर्दळ नसणाऱ्या जागी आहे, त्यामुळे ती एकटी असल्याचे पाहून आरोपीने हा प्रकार केला. झटापटीत महिलेचे डोके भिंतीवर आपटल्याने ते बेशुद्ध झाले. मृतदेह उचलून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने तो नदीत टाकला. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संदर्भात पोलीस आणखी तपास करीत आहेत. अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा MBP Live 24 ला.